तोडफोड केली आहे. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुणरत्न सदावर्ते स्वतः या गाडीची पाहणी करण्यासाठी आता आले आहेत. तोडफोड करणारे मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आहेत असा आरोप केला जातोय. सदावर्तेंच्या परळीतल्या क्रिस्टल टॉवरच्या घराबाहेर त्यांची गाडी उभी होती आणि तिथेच त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. त्यांच्या पत्नी, त्यांच्या दोनही मुली आणि स्वतः गुणरत्न सदावर्ते या गाडीची पाहणी करण्यासाठी सध्या तिथे पोहोचलेल्या आहेत. पोलिसही त्यांच्यासोबत आहेत. तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तोडफोड का केली, तोडफोड करणारे नेमके कोण आहेत याची माहिती थोड्याच वेळात स्पष्ट होईल. गुणरत्न सदावर्ते हे मुंबईच्या हिंदमाता परिसरामध्ये राहतात, क्रिस्टल टॉवरमध्ये. त्यांची आलिशान गाडी घराच्या बाहेर पार्क केलेली होती. याच गाडीची तोडफोड काही अज्ञातांनी केली आहे. हे सर्वजण तोडफोड करणारे लोक मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक असावेत असा आरोप केला जातोय. तशी शक्यता व्यक्त होते. गुणरत्न सदावर्तेंनी मराठा आरक्षणाला विरोध असल्याची भाषा आणि मनोज जरांगे संदर्भात काही वक्तव्य केलेली होती, त्याचाच राग मनात धरून या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली असावी अशी शक्यता सध्या व्यक्त होते. मला हल्लेखोरांना आणि त्यासोबतच आज प्रश्न विचारायचा जरंगेंना, हीच आहे का तुमच्या शांततामय आंदोलनाची व्याख्या? मला सायलेंट केलं जाऊ शकत नाही. मी या भारताचं जे पिल्लर असते 50% जागांच, ज्या खुल्या वर्गासाठी जागा असतात त्या जागांना वाचवण्यासाठीचा माझा लढाय, ह्या देशाला जाती जातीत न तोडलं जावं, गुणवत्तेत भर पडावा, ह्यासाठीचा माझा लढाय. माझ्या कष्टाची आणि घामाचे नुकसान तुम्ही केले. यापूर्वी 32 पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना नाहक मारहाण केली, त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली कारण नसताना, त्यानंतर मला अनेक प्रकारच्या धमक्या दिल्या जात होत्या. त्या धमक्यांचं प्रारूप मला तुम्हाला सांगायचंय. ब्रेव्हरी अवॉर्ड ज्या माझ्या मुलीला आहे झेनला, मागच्या 8 दिवसापासून माझी झेन शाळेत जात नाहीये, कारण झेनला सुद्धा मारण्याच्या आणि जयश्री पाटलांना सुद्धा उचलून नेण्या इतपत धमक्या आहेत. मला आज तुमच्या माध्यमातून सांगायचंय, ह्या अशा प्रकारचे हल्ले होतील, अशा प्रकारचा तो आमच्यावर आघात होईल, सामान्य